मिरजेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बनले कोंडवाडा, मोकाट जनावरे व कुत्र्यांचा मुक्त संचार। मिरजेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सध्या कोंडवाडा बनले आहे। परिसरात ही जनावरे या ठिकाणी खुलेआम चरायला सोडली जात आहेत, तर मोकाट कुत्र्यांचा मुक्त संचार असल्याचे चित्र आहे। याबाबत वैद्यकीय अधीक्षक शिशिर निरगुंडे यांनी जनावर मालकांविरोधात महात्मा गांधी पोलिसात तक्रार दाखल केली आहे। मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते। महाराष्ट्र व कर्नाटक बाउंड्रीवर असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दोन्ही राज्यासह देश विदेशाहूनही रुग्ण उपचारासाठी येतात, मात्र सध्या हे रुग्णालय मोकाट जनावरांमुळे कोंडवाडा म्हणून नावरूपास येऊ लागले आहे। पर वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे यांनी या परिसराचे नंदनवन करण्यास सुरुवात केली आहे। अनेक संस्था संघटनेच्या मदतीने त्यांनी परिसरातील गाजर गवत काढून बगीचे फुलवले आहेत, मात्र या ठिकाणी जनावरे मुक्तपणे चरत असून पुन्हा परिसराचे विद्रुपीकरण सुरू झाले आहे। याबाबत संबंधित जनावरांच्या मालकांना अधीक्षक शिशिर मिरगुंडे यांनी समज दिली आहे, मात्र त्यांचा काहीच परिणाम होताना दिसत नाही, त्यामुळे महात्मा गांधी पोलिसात थेट तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती अधीक्षक शिशिर मिरगुंडे यांनी दिली आहे। तसेच मोकाट कुत्र्यांमुळे रुग्ण, नातेवाईक व डॉक्टरांना धोका निर्माण झाला असून महापालिकेने मोकाट जनावरे व कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे। यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा।